की खोक्याचं नंतर ठरलंय. मी हे का सांगते, आमचे विजय बापू शिवताय म्हणजे की खोक्यावर कुणी बोलायचं खोक्यावर बोलायचं नाही म्हणजे आपण कशाला खोक्यावर बोलावं बाबा. आपण काहीच बोलत नाही, आपण काही म्हणलं की नाही की बाबा खोके कुणी घेतले का नाही घेतले का, खोक्यात कुणी आलं का नाही का. अरे दादा आता गमत होईल, अर्धात गेला जास्त व्यस्ती व्हायला काय एवढं उगतच आपलं. आता आता बघा खोक्यांचं काय राजकारण ते नंतर बघू. परंतु या सगळ्यांमध्ये ज्या ज्या लोकांनी आक्षेप नोंदवले आणि आरोप करून एक एक जण बाहेर पडला, सुगडीतन एक एक बाहेर पडला. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं पाहिजे, मी अजून चार दिवसांनी रत्नागिरीत जाणार आहे उदय मोर्चा मतदारसंघात. सगळ्याच भावांकडे जायचंय भेटायला, सगळ्याच भावांकडे आपण चार चार दिवस राहायला जावं असं आपल्या ठरलेला आहे. त्यामुळे मी उदय मोर्चाला पण जाणार आहे 23-24 तारखेला. तुम्हाला आश्चर्य वाटेल 21 तारखेला फोन नॉट रिचेबल झाला. 21 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीच्या वतीने एकत्रितपणे 8 खंडांचा प्रकाशन सोहळा रत्नागिरीत होता. आणि विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीचे अध्यक्ष म्हणून उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री असतात. आणि उदय भाऊंकडे ते खातं होतं, कार्यक्रम होता रत्नागिरीत, उदय भाऊ त्या कार्यक्रमाला येणार होते 21 ला. आम्ही सगळे म्हणजे मीही त्या कमिटीचा मेंबर आहे आणि अनेक राज्यातले लेखक विचारवंत त्या कमिटीचे मेंबर, आम्ही सगळे रत्नागिरीत पोहोचलो होतो सकाळी सकाळी. आणि मी म्हटलं आमच्या सदस्य सचिवांना, अगं अरे सर तुमचं उदय भाऊंशी बोलणं झालंय ना, पोचतायत ना ते. तर ते म्हणजे काय की ते फोन लागत नाहीये त्यांचा. बघा बघा म्हटलं काय झालंय ते. आणि कसा तरी उदय भाऊंचा फोन लागला साधारण 9-10 वाजता आणि उदय भाऊंनी सांगितलं की मी काही येऊ शकत नाही, काहीतरी प्रॉब्लेम झालाय. काय प्रॉब्लेम झालाय आम्हाला कळत नव्हतं, पण तोपर्यंत टीव्ही लावला आणि टीव्हीवर सांगितलं जात होत की एकनाथ शिंदे यांचा मोबाईल नॉट रिचेबल आहे, फोन लागत नाहीये, कुठे गेले कुठे गेले कुठे गेले. तिकडे उदयभाऊ म्हणाले की मी पोहोचू शकत नाही, मी पोहोचू शकत नाही, जरा काम आहे, अडचण आहे, जरा संकट आलंय राज्यावर. असं सगळं चालू होतं. इकडे 12 वाजले, 12 वाजता कळलं की एकनाथ भाऊ कुठे आहे तर गुवाहाटीत आहे, सॉरी सुरतमध्ये आहे. आता एकनाथ भाऊ सुरतमध्ये आहेत, आम्ही 11-12 पर्यंत वाट बघितली, आता काही कुणी पोहोचत नाही म्हटलं आणि रत्नागिरीत तो कार्यक्रम सुरू झाला. रत्नागिरीचा कार्यक्रम सुरू झाला 12 वाजता. उदय भाऊ ऑनलाईन द्वारे, जसं आता तुम्ही इथे एलईडीवर बघताय, या पद्धतीने उदय भाऊ त्या कार्यक्रमाला जॉईनही झाले. उदय भाऊ कार्यक्रमात बोलले आणि उदय भाऊ कार्यक्रमात बोलताना एक एक शब्द मला आठवतो. ते असं म्हणाले की काही अडचणी आलेल्या आहेत, राज्यावर एक मोठं संकट येत आहे आणि त्यामुळे मी आता इकडे तुमच्या कार्यक्रमात येऊ शकत नाही. खर तर मी नियमानं या कार्यक्रमात असलं पाहिजे, पण काही स्वार्थी आणि सत्तापासून लोकांनी गोंधळ घातलाय. म्हणतोय कोण? उदय. काय म्हणतात? स्वार्थी आणि सत्तापासून लोकांनी गोंधळ घातलाय, त्यामुळे माझं येणं होत नाही. 4 दिवसांनी उदय भाऊ कुठं येत? उदय भाऊ स्वार्थी आणि सत्तापासून लोकांच्या होळक्यात काय खरं काय खोट? गुलाब पाटील त्याच मी तेच, रामदास कदम हे तर लय करडलं अबाय, करडलं करडलं. माझ्या माझ्या पोटात कसं कालवाय लागलं होत, थोडं कसं म्हणलं नाही, हे कसं राहिलं नाही, हे लावलं आम्ही काय करायचं काय मी तरी पण शकत नाही, आम्ही कोणी तुला वापस वर बोलणार नाही. आपल्या मनचं काय आहे का? आपल्या मनातलं काय आहे का? असं म्हणलं की नाही, किती बोललो किती रडलो, आपल्याला वाटलं काय विशेष आहे दादा हो. हे जेवढे लोक गेले ना विशेष, यांचे काही कॉमन मिनिमम प्रोग्राम असतो ना, किमान समान कार्यक्रम, तो किमान समान कार्यक्रम जर काढला तर 40 मधले 20 असे आहेत जे पक्ष बदलण्यात माहिर आहेत, जे नुसत्या उड्या मारण्यामध्येच माहिर आहेत. बघा त्याच्यामध्ये दीपक केसरकर. आता पुढचा व्हिडिओ मी दीपक भाऊंच्या साठी सावंतवाडीला लावेन की दीपक भाऊ त्यांच्या कधी गळ्यात काँग्रेसचा अस्कार आहे,
मग त्यांच्याच गळ्यात पुन्हा राष्ट्रवादीचा स्कार्फ आहे, मग त्यांच्याच गळ्यात शिवसेनेचा स्कार्फ आहे. आजकाल त्यांच्या गळ्यात स्कार्फच नाही, कारण त्यांना लवकरच भाजपमध्ये जाण्याशिवाय कुठल्यांतर नाही, रोज काम झालं नाही. म्हणजे किती उड्या मारल्या त्या लोकांनी बऱ्या. आधी राष्ट्रवादी, मग शिवसेना, मग मिंदे गट, धैर्यशील मानेकर, तळ्यात मळ कपातलं बशीतलं कपात, कपातलं बशीत बशीतलं कपात, धैर्यशील माने येद्रावकरच काय? येद्रावकर अपक्ष निवडून आले, अपक्ष निवडून आलेल्या येद्रावकरला शिवसेनेच्या पोटातलं मंत्रीपद मिळालं. काय दुःख होत त्यांना? तिकडे आमचा राजभाऊ राजेश क्षीरसागर अत्यंत वेगळंच कारण काहीतरी. आता राजभाऊ गेला काय, मला काही घोळच कळलं नाही. तिकडच्या पकाबूच तर अजून प्रकाश, आपला प्रकाश होतो, आपण लहरात पका वगैरे म्हणतो की नाही घरी, तसं पकाबू. पकाभाऊ पहिल्यांदा निवडून आले 50 लीड होती, पकाभाऊ दुसऱ्यांदा 25 कमी, पकाभाऊ तिसऱ्यांदा शोधावे. या समोरच्या या लख मशालीला साक्षी ठेवून असं आणि असाच झालं पाहिजे. एक एक गद्दार असा निवडून निवडून असा उलटा पलटा केला गेला पाहिजे, तर आणि तरच आपण शिवसेनेचे शिवसैनिक आणि बाळासाहेबांनी मानले बरसतार असतो. राजे हो, मी गाव खड्यातून ऐकू आहे. मला बरेच लोक म्हणतात, अरे तुम्ही एवढा बेखूप कस काय बोलता, भिवटत नाही का तुम्हाला, घाबरत नाही का तुम्ही? मला एक गणित कळ, आज हेरीला मोदीजींच्या मुजूर शाहीला, हुकुमशाहीला, ज्या पद्धतीने स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर चालू आहे, याला जर उत्तर द्यायची असतील तर असाच माणूस उत्तर देऊ शकतो जो ठार ठार तर त्याच्या अंगावर कपडे आहेत आणि 2 वेळचं खाण्यापुरतं त्याच्या घरात राशन आहे, ज्याच्याकडं फार प्रॉपर्टी आणि अशी भानगड नाही, असाच माणूस यांना उत्तर देऊ शकतो. आणि मी त्या सगळ्या फिटिंग लिस्ट मधला आहे. काय करणार आहे तुम्ही माझ्या काय? आपल्याकडे काय गमवायलाच नाही तर काय तुम्ही आमच्यावर ईडी लावणार आहे? ना तुम्ही आमच्यावर ईडी लावू शकता, ना सीडी काढू शकता, फार फार तर असे घाणेरडे 2 दिवसापूर्वी केले तसे वैयक्तिक हल्ले करू शकता, पण त्याच्यावर मला काही बोलावं असं वाटत नाही, कारण तीच तुमची बौद्धिक लायकी आहे की दाखवत आहे, याच्या पलीकडे काय आहे? आता अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मी का आली? काय संबंध आहे माझा? माझ्यावर बरेच जण टीका करतायत, मला काही प्रश्न विचारतायत, मला इंटरॉगेट करतायत. मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मात्र देत नाहीये. मी काही प्रश्न उपस्थित करते. मी सातत्याने म्हणते की अरे दादा, तुम्हीच म्हणालात की प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये येणार होते, माझ्या खात्यात 15 रुपये पण आले नाहीत. दादा मला पैसे पैसे द्या की कवा देतो. तर मोदीजीला प्रश्न विचारला तर केसच टाकतो म्हणतात. मी काय खोटं बोलले? मी फक्त एवढंच म्हणायला लागले की ते सिलेंडरवर बसणाऱ्या काकू कुठे गेल्या, ज्या म्हणत होत्या बहुत होत होती भंडा एक मार के बार नाही बाबा. आता नाही असलं काय धनका, असलं काय नका. मी प्रश्नच विचारलाय ना. मी फक्त प्रश्न विचारते की तुम्ही म्हणाला होता की दरवर्षी 2 कोटी बेरोजगारांना आम्ही रोजगार देऊ, आणि आता रोजगार मिळालाय का? ही सगळी पोरं आमची, ही सगळी तरुणी बाळ पोरं काय करतायत? ते असं नुसतं असं असा मोबाईलचा डाटा असा नुसतं असं करतं येण्यासारखं नुसतं असं. आणि घरातल्या ह्या आया बाया म्हणतात, सार का काय मोबाईल मध्ये बोटे होते, जा की बाहेर नाक्यावरून काम बघ. कुठलं काम बघायचं? कामच नाहीये त्याला काही, काय काम धंदा आहे? बरं त्याला काम धंद्याचा विचार करू नये म्हणून त्याला जिओच्या आशीर्वादानं परदे 2 GB डाटा दिलाय. इन्स्टा बघते, रील बघते, ज्याला जे बघायचंय ते बघत आणि त्या परदे 2 GB डाटा मध्ये भाजपचे पेट्रोलर्स आणि आयटी सेल जे 40 पैशांच्या हिशोबाने मेसेज लिहितात
ते धर्म आणि जातींमध्ये विष पेरणारे मेसेजेस टाकतात आणि ते सगळे मेसेजेस वाचून व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतन तयार झालेले विद्वान मग इथं हुज्जत घालत बसतात दिन आखलेच्या कांद्यांनी विचार तरी करायचा की काय चाललंय दादा काय पद्धतीचं राजकारण चालू आहे काय घाणेरड्या पद्धतीने गोष्टी चालू आहे सुषमा अंधारे किती महिन्यापूर्वी आली हा प्रश्न नाहीये महत्वाचा सुषमा अंधारे जे प्रश्न विचारते त्याची उत्तर तुमच्याकडे आहेत का हे आधी आम्हाला सांगा आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारतोय की त्या प्रश्नांची उत्तरं आमच्याकडे आम्हाला हवी आहेत ती उत्तरं ही सगळी हजारोंची गर्दी जी इथं जमा झालेली आहे ही हजारोंची गर्दी कशासाठी जमतीये म्हणजे नारायण राणे सारख्या माणसाला हे उत्तर आहे तेव्हा नारायण राणे का नाही का तुम्ही घेऊन बसलाय आता सगळं संपलंय अरे बाकी ही गर्दी एवढे एवढी गर्दी पाक धुरळत हा पाक धुरळत तरी सगळ्या आणि हे आम्हाला सांगायचं आणि त्यांच्यात अजून बारक्या बारक्या पोरांनी सांगायचं आम्हाला ते सांगणार काय असते ती विचारधारा आणि ही तीच पोर आहेत ही तीच पोर आहेत जी लता मंगेशकर जी एका कार्यक्रमामध्ये मोदीजींच्या सोबत बसल्या होत्या तेव्हा लता मंगेशकरांचा भारतरत्न किताब काढून घ्यावा अशी मुक्ता फळ उडवणारी ही तीच कार्ती होत आणि ह्या कार्त्यांनी सांगायचं ह्यांनी आम्हाला शांतपणे शिकवायचं खुद के गिरेबान में देखो और फिर दूसरों को बोलो मग आम्हाला काय सांगितलं सुषमा अंधारे तर राष्ट्रवादीचं पार्सल आहे सोडा मी तर नव्हतेच तरी त्या पक्षामध्ये तुम्ही मला काही ध्यान लावायचा प्रयत्न केला त्याने काही फरक पडत नाही अरे पण तुमच्या सोबत आलेले कोण आहे राधाकृष्ण विखे पाटील कोणत्या पक्षातलं पार्सल आहे हर्षवर्धन पाटील कोणत्या पक्षातलं पार्सल आहे मोहिते कोणत्या पक्षातलं पार्सल आहे तुमच्याकडे आलेली अरे 50% जी लोकसंख्या आहे ती राष्ट्रवादीची पार्सल आहे 25% काँग्रेसची पार्सल आहे 15% आमच्या चुकार भाऊ तुमच्याकडे गेलेले आहेत तुमचं ओरिजिनल आहे काय भाजपवाल्यांचं 10% तुम्ही आम्हाला पार्सलची भाषा शिकवायची तुम्ही आम्हाला सांगायचं की तुमच्याकडे आणि भाजपवाल्यांचं मी वाढ पडतोय मला इथं भारतीय जनता पार्टीचे लोक असतील दादा हो तुम्ही जर विचार करा हे भाजपच्या कार्यकर्ते हो हे आमची पका भाऊ सारखी आपली वाढ घेतलं तिकडे जाऊन पद मिळवायला येतात आणि तुम्ही एवढे भाजप वाढवले तुम्हाला काहीच नाही राहिले ते आमची चुकार भाऊ तिकडे चालले तर पद घेले आणि ज्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून भाजप वाढवली त्यांना मात्र काहीच न्याय मिळत नाही म्हणजे ह्यांचं काय झालंय आपली लेकरं उघडी पागडी रस्त्याला फिरायला लागलेली आणि दुसऱ्याच्याच लेकराला ये बाबा बस मांडीवर खातोस का दूध भाकर घालू का आंदोलन करू का काजळ पावडर दुसऱ्याच्याच लेकराला कुरवाळू कुरवाळू घ्यायला आणि त्यांनी आम्हाला शणपण सांगायचं त्यांनी आम्हाला सांगायचं बर पुन्हा अजून म्हणतात तुम्हाला काय हिंदुत्व कळले आम्हाला हिंदुत्व कळले तुम्हाला कसे हिंदुत्व कळले बरे आपण एक मिनिटासाठी असं म्हणू समजू बाबा की ठीक आहे गुलाब पाटील म्हणले असतील ठीक कारण गुलाब पाटील आहे पहिल्यापासून ते शिवसेनेत आहेत माझ्या विरोधात जरी माझा भाऊ बोलला असला काही जरी झालं असलं तरी जे सत्य आहे ते सत्य की गुलाब पाटील आधीपासून होते होते मला बाकीच्यांचं काय आमचा दीपक भाऊ आत्ता जुमा जुमा 8 दिन नाही हुआ असतो तरी सांगायचं आमच्या अब्दुल भाईचं काय मी अब्दुल भाई तर बोलणार नाही अजिबात नाही बोलणार 19 तारखेला मी त्यांना मी भेटायला चालले आपला एक दिवसाचा तिकडे मी मुक्काम 18 तारखेला आपण भुमरेच्या मतदारसंघात 19 अब्दुल सत्तारांच्या मतदारसंघात 20 तारखेला आपला लाडका भाऊ संजू भाऊ त्याच्या मतदारसंघात 3 दिवस बहीण आहे फिरलं पाहिजे एवढा भावांचं ऐश्वर्य बघितलं पाहिजे पण मग अब्दुल भाई कोणत्या हिंदुत्वासाठी गेले त्यांचं कोणतं हिंदुत्व आहे हिंदुत्वाची व्याख्या तरी काय असते राजे हो हिंदू असण्यासाठी इतर धर्मांना शिव्या द्यायला लागतात का कि हिंदू असण्यासाठी मी हिंदू आहे माझं किती प्रेम आहे हे सांगावं लागतं
मी मागे एकदा सांगितलं की मला जसं आठवतं तसं माझी आजी आणि माझा आजा दोघे कधीच एकमेकांना सोडून राहिले नाही. ते कायम एकत्र असायचे. आजीला आजाला कधीच कुठल्याच गावाला जाऊ दिलं नाही. आजी गेली तरी गावाला तर सांच्या पाणी आजी लगेच परत यायची. आजाचा गंडप होता की आजाला आजीनेच चहा करून दिला पाहिजे. आजा जेवेपर्यंत आजीनं तसंच थांबलं पाहिजे त्यांच्याजवळ आणि प्रत्येक काम आजीनेच आजाचं केलं पाहिजे. दोघांचा एकमेकांवर नितांत जीव होता. जेव्हा आजोबा गेले तेव्हा आम्हाला सगळ्यात मोठी भीती ही होती की आजोबा गेल्याची दवाखान्यात आजोबा गेल्याची बातमी आजीला कशी सांगायची. इतकं ते घट्ट बॉन्डिंग होत. पण असं असतानाही मी कधीच ऐकलं नाही की माझ्या आजीनं आजाला किंवा आजानं आजीला कधीही आय लव्ह यू म्हटल्याचं मी ऐकलं नाही. मी नाही ऐकलं कधीच की त्यांनी एकमेकांना आय लव्ह यू मिस यू किस यू म्हणलंय तिथं. असं नाही ऐकलं मी. कळते काही माझं माझ्या आजीवर माझं माझ्या आजोबावर माझं माझ्या आईवर माझं माझ्या वडिलावर माझं माझ्या देशावर प्रेम आहे की नाही हे मला ओरडून सांगायची काय गरज आहे. मोहब्बत दिलों का एहसास है वो बस महसूस किया जाता है वो जुबान से बयां नहीं किया जाता है. और जुबान से अगर बयां करो तो उसकी तौहीन हो जाती है. शब्दांनी इतकं दुबळं का व्हावं भावनांनी इतकं दुबळं का व्हावं की त्याला शब्दांची गरज पडावी. मग एवढी साधी गोष्ट भाजपच्या आधी ह्या आमच्या मिंदे गटातल्या ह्या चुकार भावांना कळू नये त्याला ओरडून सांगायची काय गरज आहे. काय वाटतंय तुम्हाला? ओरडून ते सांगतात जे बाटगे असतात. ओरिजिनलला सांगायची गरज पडत नाही. मैं सोना हूं मैं सोना हूं बताने की जरूरत नहीं पडती. जो डुप्लिकेट होता है वो ज्यादा चमचम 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 करता है. जागा मागा मला बघा. ओरिजिनलला सांगायची गरज पडत नाही. तुम्हाला ओरडून ओरडून सांगायची काय गरज पडते आहे की होय आम्ही हिंदू आहोत होय आम्ही हिंदू आहोत. कारण याचं कारण महत्वाचं हे आहे दादा हो की जेव्हा कधी तुम्ही त्यांना प्रश्न विचारायला जाल जेव्हा कधी तुम्ही त्यांना विचारायला जाल की मोदीजी काय झालं त्या 15 लाखाचं मोदीजी काय झालं त्या 2 करोड रोजगारांचं मोदीजी काय झालं त्या प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे त्या घोषणेचं तर त्यांच्याकडे उत्तर नाहीये. पण ती उत्तरं द्यायची कशी? नाही म्हणायचं कसं? आपण सक्षम फेल्युअर झालेलो आहोत आपण अपयशी ठरलेले आहोत ते अपयश सांगायचं कसं? मग त्याच्याऐवजी आपलं अपयश झाकण्यासाठी चर्चा डायव्हर्ट करण्यासाठी ती चर्चा धर्मावर आणून टेकवायची. मग हिंदू हिंदू म्हटलं की काय होईल? मग हिंदूंमध्ये जे बेरोजगार आहेत जे गरीब आहेत जे मध्यमवर्गीय आहेत ज्यांना नोकरी मिळालेली नाही जे कर्जबाजारी आहेत जे कोरडवाहू शेतकरी आहेत जे शेतमजूर आहेत असे सगळे आपलं कोरडवाहू असलेलं शेत आपल्याला बेरोजगार आहोत आपण आपल्याला नोकरी नाही धंदा नाही पैसे नाही कर्ज वाढलंय ह्या सगळ्या गोष्टी ते विसरतील आणि फक्त हिंदू म्हणून एकत्र येतील. त्यांना प्रश्नांचा विसर पडला पाहिजे आणि धर्मांच्या नावावरती माणसं एकत्रित आली पाहिजे. आणि ठरवलं तर धर्मांच्या नावावर त्यांनी दंगली सुद्धा केल्या पाहिजे. उलट हिंदू धर्माला कलंक लावायचं काम या लोकांनी केलं. हिंदू धर्माला डाग लावायचं काम यांनी केलं. कारण मला नाही वाटत की हिंदू धर्म काय किंवा जगातला कुठलाही धर्म हा एकमेकांच्या रक्ताने तहानलेला असेल. पण ही गोष्ट इथे केली गेली आणि ते जाणीवपूर्वक विकृत आणि द्वेषाचं राजकारण इथं पसरवण्याचा प्रयत्न झाला. हा विकृत आणि द्वेष इतका भरलेला होता की या विकृतीने आणि या द्वेषबुद्धीने इथली सगळी वातावरण अस्थिर आणि असुरक्षित करून टाकलं. आणि परिणाम काय झाला? त्या अस्थिरतेचा परिणाम त्या असुरक्षिततेचा परिणाम असा झाला की इथला एक एक माणूस जर आपण विचार केला तर असं लक्षात येतं की इथला एक एक माणूस काही प्रश्न विचारण्याच्या ऐवजी त्याला भ्रमित करण्याचा कार्यक्रम सुरू झाला. दादा हो तुम्ही विचार करा
मागच्या 2.5 वर्षांमध्ये किती लोक सक्रिय झाले होते, 2.5 वर्षांमध्ये गुणरत्न सदावर्तेने काय हडोस घातला आणि सांगितलं की एसटीचं विलीनीकरण झालंच पाहिजे. ठीक आहे, आमच्याकडून नाही ना झालं, मग तुमचं सरकार स्थापन झालं आता काय एसटीच्या विलीनीकरणावर कुणी बोलतता की? आता एसटीच्या विलीनीकरणाचा एक चकार शब्द गुणरत्न सदावर्ते काढत नाही. काय केलं यांनी मागच्या 2.5 वर्षात? कन्नाराना उठला इथे आणलं. एक बाहेरून बाई येते आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एकेरी उल्लेख करते आणि तिने एकेरी उल्लेख केलेला बाकीचे लोक त्याच्याकडे नुसते बघत राहतात. मुख्यमंत्री ही नुसती एक व्यक्ती नसते, ती राज्याची प्रथम नागरिक असते, राज्याची गणमान्य व्यक्ती असते. मुख्यमंत्र्यांना बोलणे म्हणजे महाराष्ट्राला बोलणे, मुख्यमंत्र्यांची अवहेलना म्हणजे राज्याची अवहेलना. कंगना राणावर त्या पद्धतीने उर्मटपणाने वागते आणि त्यावर हे चकार शब्द काढत नाही. गेल्या 2.5 वर्षात अजून एक घटना घडते. आमच्या राणा नवनीत अक्का येतात आणि नवनीत अक्का म्हणतात, तुम्ही विचार करा माया हो, न बोलावता आपण जातो का माया? चार तरी कुणाच्या दे, आपल्याला तुम्ही बोलावलं नाही तर आपण हरिकून त्याला जातो का माय? का जाईल बोलवे का तिला? मला बोलवलं तर जाईल मी. बरोबर आहे, आपण न बोलावता शेजारच्याकडं पाहुण्याकडं अजिबात चहाला सुद्धा जात नाही. नवनीत अक्काला 10 वेळा सांगताय सन्मान्य मुख्यमंत्री की ताई तुम्हाला जर हनुमान चालीसा म्हणायची असेल तर तुम्ही तुमच्या घरी जाऊन म्हणा. नाही मला इतकंच म्हणायची, नाही मला इतकंच इतकं, मला इतकंच यांच्याच घरात घुसायचं, यांच्याच घरात काय काय नाही ते. पण त्या नवनीत अक्का ज्या काल परवापर्यंत अशी घुसखोरी वर्षावलीवर करत होत्या त्याचा गप्प आहे, त्या आता चकार शब्द बोलत नाही. मग आले आमचे चुलत भाऊ राजभाऊ. 2.5 वर्षात काय काय गोंधळ घातला, एक एक एपिसोड श्रंखला चालू केली यांनी, जाणीवपूर्वक महाराष्ट्राचं वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राचं राजकारण अस्थिर करण्याचा प्रयत्न केला आणि मग राजभवनी सुरू केलं. हे सगळे भोंगे उतरवले गेले पाहिजे, हे भोंगे आता जास्त उतरवले गेले पाहिजे. भोंगे नाही उतरले तर भोंगे उतरवायचे तुम्हाला? बरं बाबा ठीक आहे, उतरवायचे भोंगे. पण मग भोंगे उतरवायचे काय सगळ्या मजुरीवरचे उतरले गेले तर भोंगे नाही उतरले गेले? बरं मग आता ते भोंग्यांचं जे आंदोलन होतं ते आंदोलन आता सरकार बदलल्यावर का बरं नाही? आता कुणीही आताच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांना भोंग्यावर प्रश्न विचारत नाही, हनुमान चालीसावर प्रश्न विचारत नाही, एसटी विलीनीकरणावर प्रश्न विचारत नाही, आता काही बोलत नाही. याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? जाणीवपूर्वक मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये उद्धव साहेबांच्या काळातलं सरकार अस्थिर करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने काय काय पद्धतीने सुपारीबाद आंदोलकांना मैदानात उतरवले आणि सुपारीबाद आंदोलकांकडून आंदोलन घडवून आणले आणि सांगितलं, तू हे सुरू कर रे, तू हे सुरू कर रे, तू हे बोल रे, तू ते बोल रे, आणि प्रत्येक जण आपापल्या परीने आंदोलन करायला लागला आणि ठरवून राज्यातला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं वातावरण सुरू केलं. पण मला अभिमान आहे की मागच्या 2.5 वर्षाच्या कार्यकिर्दीमध्ये सन्माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये एकही धार्मिक दंगल घडली नाही, या राज्यामध्ये एकही मॉब लिंचिंग घडलं नाही. आणि नेमकं इथंच दुखतंय त्यांचं, नेमकं हेच दुखतंय त्यांना की एकही धार्मिक दंगल नाही, एकही मॉब लिंचिंग नाही. इतकं शांततेत इतकं समृद्धीत वातावरण कसं असू शकतं? परेशान झाले ही सगळी माणसं आणि मग वारंवार अश्लाघ्य पद्धतीने टीका टिप्पणी करायला लागले. माय माऊल्यांनो, राजे हो, भावांनो, दादा हो, जरा विचार करा, जरा समजून घ्या की काय पद्धतीचं राजकारण, किती घाणेरड्या पद्धतीचं राजकारण केलं जातं. त्यांनी ते काहीतरी खीट वाटलं आता दिवाळीमध्ये आनंदाचा शिबा मिळाला का सगळ्यांना? काही ना मिळाला, काही ना मिळाला नाही.
आणि म्हणले की दिवाळी त्याच्यासाठी आम्ही आनंदाची दिवाळी देतोय 100 रुपयामध्ये 5 वस्तू 1-1 किलो. त्यांच्या कुणी केलं होतं 1 किलो पाम तेलामध्ये अख्खी दिवाळी कुणी केली होती यांच्या. आणि चला बाबा 1 मिनिटासाठी मान्य करू की हा पाम 1 किलो दिवाळी होती, पण माय बाबाच्या इमानदारीनं अंतकरणावर हात ठेवून देवेंद्र भाऊ असतील किंवा एकनाथ भाऊ असतील किंवा त्याचे टिंकी वाजवणारे आमचे दीपक भाऊ असतील, ह्या सगळ्यांनी त्या पामतेलानं एकदाच केलेली भाजी करून खाल्ली. एवढ्या निकृष्ट दर्जाचं पामतेल तुम्ही आनंदाचा शिधा म्हणून देता आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या आरोग्याशी खेळता. अत्यंत निकृष्ट दर्जाचा शिधा तुम्ही देता आणि सांगता की धर्मवीर आनंद दिघेंच्या नावाने आम्ही ही योजना आणलेली आहे आणि धर्मवीर आनंद दिघेंच्या नावाने हा आनंदाचा शिधा आम्ही वाटत आहोत. विचार करा माया हो दादा हो की धर्मवीर आनंद दिघेंच्या नावाने आनंदाचा शिधा वाटला, पण आनंदाच्या शिधाच्या किट वर ना धर्मवीर आनंद दिघेंचा फोटो होता ना वंदनीय बाळासाहेबांचा फोटो होता. फोटो कुणाचा? मोदी बाबा फोटो. फोटो मोदीजींचा, फोटो देवेंद्रजींचा. काम कुणाचं? एकनाथ भाऊचं. फोटो कुणाचा? देवेंद्रजींचा. आणि तो लावलाच पाहिजे, लावलाच पाहिजे, कारण राज्याची सगळी सूत्र देवेंद्रजींच्या हातात आहेत, एकनाथ भाऊच्या हातात काहीच नाही. एकनाथ भाऊ आपलं सांगेल ते काम त्यांनी करायचंय, कारण राज्यामध्ये एकनाथ भाऊची खुर्ची ठेवायची की नाही ठेवायची हेच मुळात देवेंद्रजींच्या हातात आहे. माया हो तुम्हाला जर असं वाटत असेल की देवेंद्रजींना डावलून एकनाथ भाऊंना मुख्यमंत्री केलं म्हणजे एकनाथ भाऊ फार ग्रेट आहेत आणि एकनाथ भाऊंचं कॅलिबर किती मोठं आहे, तर तुम्ही चुकताय, तुम्ही सपशेल चुकताय. एकनाथ भाऊंना मुख्यमंत्री केलं म्हणजे एकनाथ भाऊंचा गट जिंकला असं अजिबात नाही. एकनाथ भाऊंना मुख्यमंत्री करणं ही भाजपची ठरवून चाल होती, ठरवून केलेली चाल. काय कारण होती असं करण्याची? कारण क्रमांक 1, भाजपच्या हे पक्क लक्षात आलेलं होतं की देवेंद्रजींच्या या कुटील कारस्थानाने महाराष्ट्र त्रस्त झालेला आहे, संतापलेला आहे, चिडलेला आहे. महाराष्ट्राला हे कुटील कारस्थान आवडलेलं नाहीये आणि महाराष्ट्राला हेही कळलेलं आहे की या सगळ्या कपटी कारस्थानाच्या पाठीमागे सूत्रधार देवेंद्र फडणवीस आहे. त्यामुळे देवेंद्रजींना मुख्यमंत्री पदावर बसवणे हे महाराष्ट्राच्या पुढच्या निवडणुकीसाठी भाजपला घातक वाटत होते. त्यामुळे देवेंद्रांना बाजूला करून दुसरा कुणातरी बसवायचा होता. पण त्याच वेळेला अजून एक गोष्ट करायची होती की उद्धव साहेबांना जाणीवपूर्वक त्रास देण्यासाठी आणि हे चित्र उभं करण्यासाठी की बघा तुम्ही नाही केला पण आम्ही मुख्यमंत्री केला. कोण? सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा, सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा एकनाथ भाऊ हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा पोरगा आहे. एकनाथ भाऊ पण सांगायला लागले काय पाप केलं मी जर मुख्यमंत्री व्हायचं म्हटलं तर पाप काय केलं? काय शेतकऱ्याच्या पोराने मुख्यमंत्री होऊ नये का? भावेल दादा, कोण नाही म्हणते शेतकऱ्याच्या पोराने मी मुख्यमंत्री व्हावं, पण मला जेवढं कळतंय त्याच्यानुसार एकनाथ भाऊंनी जिकडचा इतिहास सांगितला, विकिपीडिया जो सापडतो आणि सगळे कार्यकर्ते जे बोलून दाखवतात त्याच्यानुसार एकनाथ भाऊंचे वडील किंवा एकनाथ भाऊ जे होते ते शेतकऱ्याचे नाही, ते रिक्षाचालक वगैरे असा काहीतरी व्यवसाय होता. पण शेताचं कुठे झालं? कधीच कुठे आलं शेताचं? पण त्यात नाही म्हणले की शेतकऱ्याचं पोरग चला बाबा मान्य केलं. अरे पण कुठलं शेतकऱ्याचं पोरग? एक 8-15 दिवसाच्या खाली एबीपी माझाने एक पॅकेज स्टोरी केली ज्याच्यामध्ये एकनाथ भाऊंचं शेत दाखवलं, गरीब शेतकऱ्याचं शेत. शेत एवढं होतं, एवढं लांबलचक शेत की शेतात पायी चालणं शक्य नाही, शेतामध्ये बग्गी घेऊन एकनाथ भाऊ चालतात. एवढा गरीब शेतकरी, एवढा गरीब शेतकरी की मुंबईतून निघाल्यावर तापोळ्यात पोहोचण्यासाठी आणि त्या फार्म हाऊस वर जाण्यासाठी स्पेशल चार्टर विमान असणारा गरीब शेतकरी, गरीब शेतकरी. राजा हो तुम्ही कधी विचार केलाय का की आतापर्यंत जेव्हा कधी मुख्यमंत्री पद ज्याच्याकडे येतं एवढीचं खातं त्याच्याकडे असतं? नगररचना विकास खातं हे कायम मुख्यमंत्र्यांकडे असतं. सन्मान्य उद्धव साहेब एकमेव अपवाद आहे की ज्याने नगररचना विकास खातं स्वतःकडे ठेवलं नाही,
ते खातं एकनाथ भाऊंना दिलं. अत्यंत महत्वाचं खातं येते. एवढं महत्वाचं खातं एकनाथ भाऊंना दिलं होतं. का दिलं होतं? की विश्वासू माणूस आहे, अरे माझा विश्वास आहे तुझ्यावर, मी आजारी आहे, मला थोडस जरा माझी आत्ता जरा माझी जरा कंडिशन, मी एक चार्ज घेणार आहे पण तू विश्वासू आहे, तुझ्या हातात देतोय मी. काय केलं त्या विश्वासाचं? ऐशी का तैशी करून टाकली. ज्या विश्वासाने तुमच्या हातात सूत्र दिली होती, ज्या विश्वासाने तुम्हाला एक एक काम सोपवलं होतं, तुम्ही काय केलं? तुम्ही नगररचना विकास खात्याच्या करून नंतर काय काय झाले व्यवहार? त्या आर्थिक व्यवहारांचं काय? किरीट भाऊ विसरलात का तुम्ही की त्या नगररचना विकास खात्याच्या संदर्भाने आमच्या एकनाथ भाऊंचे पी असणारे सचिन जोशी, सचिन जोशीच ना, सचिन जोशीला ईडीची नोटीस देणारे कोण? तुम्हीच म्हणला होता की हा आम्ही सगळा कुठल्या पत्ते पल्लम जाईल म्हणला तुम्ही. कुठे गेला ते सगळं? कुठे आहे तो सचिन जोशी? काय झालं त्या समृद्धी महामार्गाचा ज्याच्या घोटाळ्याच्या तुम्ही नोटीसा सचिन जोशीला दिलेल्या होत्या? कानात भिडे आहेत आमच्या, विसरलोय आम्ही का धोत्रावर इन करतोय, कळत नाही आम्हाला काय चाललंय तुमचं ते. कुणी विचारायचं यांना की अरे या घोटाळ्याचं काय झालं म्हणून? यशवंत जाधव, यशवंत जाधवच्या घरी रेड पडणारे कोण? केलचेच माणसं. रेड पडायच्या आधी ट्विट करणारा कोण? मोहित कंबोज. ह्याला कळते कसं की रेड कुठे पडणार आहे? काय हे पार्ट टाइम जॉब करतात ईडीकडे? हे कर्मचारी आहेत? हे आमच्या किरीट भाऊ काय अतिक्रमण विभागाचा कर्मचारी आहे पार्ट टाइम? अतिक्रमण विभागाच्या आधी हेच हातोडा घेऊन पुढं? बरं, किरीट भाऊच्या हातोडा घेऊन जाण्याला ते आपली काही ना नाही. आपण न्यायप्रिय लोक आहोत, जावा बघा तुम्ही हातोडा घेऊन. आपण हातोडा घेऊन मुंबई तू तेवढं लांब कोकणात जातो ना, हे 150 किलोमीटर लांब जाईपर्यंत मुंबईतल्या मुंबईत नारायण रावचा जो आदेश बनलाय तिथं हातोडा का घेऊन जात? मुंबईतल्या आदेश बनल्यावरती हातोडा का बरं चालू होत नाही? त्याच्यावर खूपच आई इंगळी चुपचुळी शब्दच काढत नाही. 10 वाजले थोड्या लवकर, आम्ही तर काहीच बोलले नाही. मी तर नुसती 32 पेटवली, बॉयलर पेटायचा राहूनच गेला. दादा माझ्याकडे बोलण्यासारखे फार मुद्दे आहेत. मला याची कल्पना आहे की 10 ची वेळ ही वॉर्निंग बेल असते आणि 10:30 ही अल्टिमेट आचारसंहितेची वेळ असते. आता निवडणुकीचं वातावरण नाही, अल्टिमेट 10:30 ची वेळही झालेली नाही, पण तरी सुद्धा ग्रह खातं देवेंद्र भाऊंच्या हातात असल्यामुळे देवेंद्र भाऊ ते किती वाईट आणि क्रूर पद्धतीने हाताळू शकतात दादा तुम्हाला सांगितलं. सदरक्षणाय खलनिर्दनाय असं ब्रीद घेऊन तुमचं खातं दादा काम करते. 154 ची विनयभंगाची व्याख्या दादा तुम्हाला कळत. तिथं अब्दुल सत्तार आणि गुलाब पाटलावर विनयभंगाची केस पडत नाही, पण ताई सरका म्हटल्यावर विनयभंगाची केस पडते. इथं सुषमा अंधारे दादा काका मामा नाना आका ताई काकू असं म्हणून बोललेले, तर तिच्यावरती केस टाकता तुम्ही. आणि ते प्रकाश सुरवे तिकडं हटपाय करतो तेव्हा जमीन तयार ठेवा. ते सदा सर्वांनी कर हवेत गोळीबार करतो, ती चितावणी खोल नाही. सुषमा अंधारेचं भाषण चितावणी खोल आणि हवेत गोळीबार केला सदा सर्वांनी चितावणी कोण नाही. तिकडे आमचा ते संजय गायकवाड चुन चुन के मारेंगे और हम 26 को उसके गाव में भी जाएंगे, चुन चुन के मारेंगे उसके गाव में भी जाएंगे. दादा हो माझ्याकडे चिकार बोलण्यासारखे मुद्दे आहेत, परंतु वेळेचा अभाव आहे. तुर्तास एक नक्की सांगते, पका भाऊ ज्या कुठल्या आशेने गेले असतील मला असं म्हणायचं नाही की ते खोके घेऊन गेले म्हणून. मी कशाला म्हणू खोक्यांचा विषय? मला माहितीच नव्हते किती खोके होते, ती 50 होते का 60 होते, आपण कशाला काय बोला. लोक म्हणले बाबा की 50 खोके घेऊन गेलेत, 50 किती काय झालं काय मला काय माहित नाही. जास्त आहेत का आपण हे आपल्याला काय माहित नाही किती होते. पण बघा ह्या सगळ्या भांडणीमध्ये एवढे सगळे खोके आणि विजय बाबू शिवकर म्हणले की खोक्यांचा विषय काढला तर 50 x 40 1000 कोटीचा दावा आम्ही टाकू.
मला पत्रकारांच्या समोर गृह खात्याच्या समोर आणि सगळ्या डिजिटल माध्यमांच्या समोर जाहीरपणे विजय बापूंना येतच सांगायचे, बापू मला भी हिम्मतच बघायची, बापू तुम्ही म्हणला खोक्याचा विषय ज्याला काढेल त्याच्यावर नोटीस टाकेल, बापू सगळ्यात पहिला खोक्याचा विषय कुणी काढलाय पर्टिक्युलर नाव म्हणून जर काढला असेल तर तो रवी राणानं काढला. रवी राणा थेट म्हणले बच्चू कडूला की आम्ही काय तुमच्यासारखे गुवाहाटीला खोके घेऊन जाणारे लोक नाही आहोत. बापू पहिली नोटीस काढायची तर रवी राणा काढायला लागेल आणि काढली पाहिजे बापूने. अन्यथा बापू तुमचं म्हणणं हवेतच आहे असं आम्ही समजू किंवा बापू तुमच्या शब्दाला देवेंद्र भाऊ फार गांभीर्याने घेत नाही, तुमच्या शब्दाला किंमतच नाही असं आम्ही समजू. आणि राहिला प्रश्न प्रकाश आंबेडकरांचा, तर प्रकाश पक्का होता अडचण अशी झाली आहे मेघोलीच्या धुरणपुटीचे शिल्पकार कोण असा आता एमपीएससी प्रश्न विचारला जाईल का असं वाटते की मेघोलीच्या धरणपुटीचा शिल्पकार कोण तर प्रकाश आंबेडकर. आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय पद्धतीनं 10 वेळा तक्रार केली होती प्रकाश आंबेडकरांकडे, 10 वेळा मेघोली धरणाच्या त्याची तक्रार केली होती पण एवढी तक्रार करून सुद्धा मेघोलीच्या धरणाच्या चौकीदाराची बदली चंदगड तालुक्यात केली, धरण 6 महिने दुर्लक्षित झालं, लिखितचं अपडेट दिलं गेलं नाही आणि अचानक रात्रीतनं धरण फुटलं. पण हे धरण जर इतर वेळेला जर फुटलं असतं तर काय परिस्थिती झाली असती, किती लोकांची जीवितहानी झाली असती आणि याला कोण जबाबदार आहे? पका भाऊ एवढा उन्मत्तपणा बरा नव्हे बरा नाही की नाही. प्रकाश आंबेडकरांचं राजकारण इथं काय पद्धतीने चालते आणि काय पद्धतीने ते नौटंकी करतात यावर आमचे जिल्हा प्रमुख देवनेजी आणि इतर मंडळींनी फार सांगितलं पण त्यांची दादागिरी फार चालते म्हणे. आंबेडकरांना हे सांगितलं पाहिजे की पकाबू दादागिरीची भाषा तुम्ही जिथं सुरू करताय आणि ज्यांना सांगताय त्यांच्या पक्षाच्या संस्थापकांनी दादागिरीचा अख्खा विकिपीडिया आणि शब्दकोश लिहून ठेवलेला आहे. तुम्ही आम्हाला दादागिरी सांगायची, दादागिरीची भाषा आम्हाला सांगायची नाही, आम्हाला गुंडागर्दी शिकवायची नाही. तुमच्याकडं दादागिरी आणि गुंडागर्दी तुम्ही ब्लॅक कमांडो घेऊन करत असता, वाईट प्लस सुरक्षा घेऊन तुम्ही याच्यासाठी फिरता कारण तुम्हाला भीती वाटते की आपण केलेल्या गद्दारीने इथला शिवसैनिक चवतावलेला आहे, मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला राग आलेला आहे, मतदारसंघातला माणूस आपण एकटे दिसलो तर अंगावर कापड बी ठेवायचं नाही अशी तुम्हाला भीती वाटते म्हणून तुम्ही वाईट प्लस सुरक्षा घेऊन येता. बघा भाऊ आमच्यासारखी माणसं एकटी दुखती फिरतात आम्हाला भीती वाटत नाही. तुम्ही आजूबाजूला पोलिसांचा गराडा ठेवून सुरक्षा ठेवून लोकांना धमक्या देत असाल. सुषमा अंधारे एकटीच तुमच्या इलाक्यात आली आहे, एकटीच सुषमा अंधारे राज्यभर फिरते आणि एकटीच मला ललकारून सांगते पका भाऊ बाकी शिवसैनिकांचं बाजूला ठेवा, अखेरीच शिरली कापली आहे तुमचं अखेरीच. दादागिरी आणि ती गुंडागर्दी तुमच्या घरी ठेवायची कारण दादागिरी आणि गुंडागर्दी फार फार तर तुमची 3-4 महिने चालेल, लय झालं 5-6 महिन्यात सरकार पडेल, सरकार पडल्यावर तुम्ही भी उंचून पडणार आहेसा आणि तुम्ही उंचून पडल्यावर मग लोक तुम्हाला विचारतील आपल्याला क्या भोगात आली नाश करायचा नाही. माझ्याकडे लय बोलण्यासारखे मुद्दे पण मी कायद्याची फार आदर करणाऱ्यांपैकी आहे आणि काहीही असलं तरी पोलीस खात्यातले माझे भाऊ हे फक्त आणि फक्त आदेशाची अंमलबजावणी करणारे आहेत याची मला कल्पना आहे, त्यामुळे मी आवर्त घेण्याचा प्रयत्न करते. राजेहो माझ्या बोलण्याने जर कुणाला वाईट वाटलं असेल, राग आला असेल, नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता झाली असेल कारण खबरे इथून मोबाईल घेऊन फिरत असतील तर त्या सगळ्या खबऱ्यांची नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची मी अजिबात माफी मागणार नाही, थांबते आणि रजा घेते. जय महाराष्ट्र. एक 9 सायकलनी आपण निर्माण केलं आपल्या या विचाराने प्रभावित होऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यामध्ये काही शिवसैनिक आपल्या प्रवेश करणाऱ्या आपल्या उपस्थितीमध्ये दत्तात्रय रामचंद्र गेवाळे भवेश वाले
त्याचबरोबर राजेंद्र हेवाळे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते.